रामराम मंडळी, मी आज माझ्या शेताकडे आलो आहे। माझ्याबरोबर माझी मालकीण आहे संध्या आणि आमची शेजारची माई आहे। तर भात शेतीमध्ये आलेलो आहे। आता मला या ठिकाणी माझ्या भात शेतीमध्ये तोंड्याची भाजी दिसते। तर मित्रांनो, ही जी तोंड्याची कवळी पानं आहेत ही काढायची असतात आणि ह्याची भाजी केली जाते। तर संध्या ये जरा, हे तू काढा, माई तुम्ही पण या काढा। हाय, आज आपण तोंड्याची भाजी करतोय। तर ही मी निवडून धुवून घेतलेली आहे। तर आपण चिरून घेऊ बारीक आणि फोडणी देऊ। ह्याला डायरेक्ट फोडणी द्यायची आणि वाफेवर एक 5 मिनिटं शिजवायचं। तर आपण चिरून घेऊ। तर भाजी आपली छान चिरून झालेली आहे आणि आता आपण फोडणी देतोय। फोडणीसाठी मी इथं कांदा आणि लसूण घेतलेला आहे ठेचलेला, आणि लाल तिखट आणि मीठ इतकंच आपण घालणार आहोत। तर पटकन आपण फोडणी देऊन घेऊ। आता आपण यात थोडंसं लाल तिखट घालू आणि भाजी घालून घेऊ। याच्यात आपण वरून मीठ घालतोय जेणेकरून याला पाणी सुटेल आणि वाफेवर भाजी शिजेल। याला आता पाणी सुटायला लागलंय। मी झाकण ठेवते। 5 मिनिटात ते शिजेल। तर भाजी 2 मिनिटात रेडी होतीये। पण तुम्ही भाजी आणताना ती खूप काळजीपूर्वक आणा। जुन्या जाणत्या माणसांना दाखवून कन्फर्म करूनच खा। आपण कुठल्याही विषारी वनस्पती किंवा फळ कंद खाण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजीपूर्वक भाज्या रानभाज्या खा। आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या भाजीला तुमच्या भागात काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की कळवा। भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह।